तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. मला एकदा मित्राचा फोन आला. त्याच्या इथे एक शिपायाची जागा खाली होती. तसाही मी घरीच होतो म्हणून मी देखील कामाला लगेचच हो बोललो. ती एक शाळा होती. शाळेत दुसऱ्या दिवशी काहीतरी कार्यक्रम होता, त्यामुळे शाळेत जरा साफसफाईचं काम काढलं होतं. माझा मित्र त्याचं काम आटपून घरी गेला होता. मला त्याने संध्याकाळी खूप उशिरा बोलावलं होतं. मी तिथे जाईपर्यंत रात्र झाली होती. त्यात पाऊस कोसळत होता. माझ्या मित्राने माझ्या घरी येऊन काही तासांपूर्वी चावी दिली होती. मी गेट उघडून आत शिरलो. रात्रीच्या त्यावेळी ती शाळा फारच भकास दिसत होती. मी तसाच आत शिरलो. तिथे एकूण 6 वर्ग होते. त्यातील 3 वर्ग झाडून साफ करून ठेवले होते. उरलेले 3 वर्ग हे मला साफ करायचे होते. मी त्यातीलच एका वर्गात गेलो. आधीच तिथे मी एकटा होतो. त्यातच तिथल्या पत्र्यांवर आणि खिडकींवर पडणारा पावसाचा आवाज फारच भयानक वाटत होता. मी मोबाईल काढला आणि इयरफोन कानाला लावून त्यावर गाणी ऐकू लागलो. गाणी ऐकत ऐकतच काम करत असताना मला गाण्याव्यतिरिक्तही अजून एक आवाज ऐकू आला. मी कानातील इयरफोन काढून तो आवाज ऐकू लागलो. तो आवाज कोणाच्या तरी गुणगुणण्याचा होता. बाजूच्या वर्गात कोणीतरी बाई गात असल्यासारखा. मी तर आधी खूपच घाबरलो. मग हिम्मत करून सगळा धीर एकवटून बाजूच्या वर्गात गेलो, तर तिथे कोणीच नव्हतं. आश्चर्य म्हणजे तिथून जायला एकच पॅसेज, एकच मार्ग होता. मग ती बाई नेमकी गेली कुठे? मी स्वतःला समजावू लागलो. कधी कधी पाऊस पडत असताना ऐकू येणारा आवाज आपल्याला वेगळेच भास निर्माण करून देतो. कधी कधी कोणीतरी लांबून ढोल ताशे वाजवते असं वाटतं, तर कधी काही वेगळेच भास होतात. मी आता त्याच खोलीत साफसफाई करत होतो जिथे मला तो भास आला होता. मी ऐकत असलेलं गाणं संपलं आणि दुसरं गाणं सुरू होईपर्यंत एक छोटासा पॉज झाला. पण तेवढ्यापुरती शांतताही माझ्या शरीरावर काटे आणून गेली. मी खात्री करण्यासाठी सहजच इथे तिथे पाहू लागलो. तिथे कोणीच नव्हतं. एवढ्यात कोणीतरी माझ्या कानांच्या अगदी जवळून बोललं, "काय झालं? का थांबलास?" यावेळी मला आवाजाची खात्री पटली होती. मी घाबरत ओरडत वर्गातून बाहेर धावत आलो. मी लगेचच मित्राला फोन केला आणि त्याला तातडीने तिथे बोलावलं. त्याला आधी तर काही समजलंच नाही. मग मीच म्हणालो, "अरे बाबा, तू लवकर ये इथे, नाहीतर ती माझा जीव घेईल. ती माझ्या मरणावरच टपली आहे. जर मी आता काम अर्धवट सोडलं तर तुलाही माहीत आहे माझं काम कायमचं जाईल. प्लीज यार, आज एक रात्र माझ्या सोबतीला ये." मी खूप विनवण्या केल्यावर शेवटी माझा मित्र तयार झाला. काही वेळातच तो तिथे पोहोचला. मी त्याला त्याच दुसऱ्या खोलीवर पाठवलं, पण मी मुद्दामून आत शिरलो नाही. मी बाहेरच थांबून राहिलो. 5-1 मिनिटं झाली असतील. माझा मित्र ओरडत किंचाळत बाहेर धावत आला. मला भीतीने घाबरावं की त्याच्या अवस्थेवर हसावं क्षणभर काहीच कळलं नाही. पण मी तिथलं गांभीर्य लक्षात घेऊन त्याला तिथे नेमकं काय घडलं हे विचारलं. तेव्हा तो म्हणाला, "मी त्या खोलीत लहान मुलांनी तयार केलेले तक्ते आणि चित्र साफ करत होतो. इतक्यात माझ्या खांद्यावर कोणाचा तरी कार हात येऊन पडला." काही वेळाने मला त्या मित्रानेच एका गोष्टीची माहिती करून दिली. "अरे, मी तुला तर एक गोष्ट सांगायचीच विसरलो. इथे काम करणाऱ्या एका बाईचा 2 दिवसापूर्वीच मृत्यू झाला होता आणि तिच्या जागीही तुला नोकरी मिळाली होती. पण मग ही तीच तर नाही ना?" अनुभव दुसरा. मी लहान होतो तेव्हाच माझी आजी वारली होती. माझी आजी जिथे राहायची तिथे आता आजोबा एकटेच राहायचे. आम्ही मात्र आजोबांपासून दूर इथे शहरात राहत होतो. आजोबा म्हणायचे की आजीच्या मृत्यूनंतरही आजी तिथे त्यांच्या सोबतच आहे. रात्र झाली की त्यांच्या चुलीच्या खोलीमधून कसला तरी आवाज यायचा. तिथे असलेलं दुधाचं पातेलं आपोआपच चुलीवर ठेवलं जायचं. नंतर ती तिथून चालत बाहेर असलेल्या
जुनाट सोफ्यावर येऊन बसायची. आम्ही असेच एकदा गावी गेलो होतो. मी तिथे गेलो आणि नकळत त्याच सोफ्यावर जाऊन बसलो. रात्रीचे 8 वाजले होते. मी सोफ्यावर बसून टीव्हीवर कार्टून बघत होतो. तेवढ्यात माझे आजोबा माझ्या पाठून घराबाहेर गेले. तिथे जवळच्याच देवळात रात्रीचं भजन ठेवलं होतं. टीव्ही बघण्यात किती वेळ उलटून गेला हे माझं मलाच कळलं नाही. अचानकच मला कोणाच्या तरी पावलांचा आवाज आला. कोणीतरी आजीच्या खोलीतून चुलीच्या खोलीत गेल्यासारखं मला स्पष्ट जाणवलं. मला वाटलं आजोबा असतील म्हणून मी चुलीच्या खोलीत जाऊन पाहिलं तर तिथे तर कोणीच नव्हतं. चुलीवर मात्र दुधाचा टोप तापत ठेवला होता. माझ्या लक्षात आलं की आजोबा तर घरातच नव्हते. माझं अंगच शहारलं. मी इतका घाबरलो की धावत धावत सरळ माझे बाबा जिथे झोपले होते त्या खोलीत शिरलो. मी अक्षरशः तिथल्या खाटेवर उडीच टाकली. डोक्यावरून पांघरून घेऊन मी झोपण्याचा प्रयत्न करू लागलो, पण झोप काही लागत नव्हती. डोक्यावरील चादरीतून दिव्याच्या प्रकाशात मला बाहेर काहीतरी आकृती हलताना दिसली. ती आकृती माझ्या चेहऱ्याजवळ आली. ती एक म्हातारी होती. तिच्या डोक्यावरचे अर्धे केस कापले होते. तिथे खोल जखम दिसत होती. ती जखम एवढी मोठी होती की तिच्या कवटीतून आतला भाग अगदी स्पष्ट दिसत होता. तोंडामध्ये किडके दात होते. तिच्या तोंडून गळणारी लाळ थेट माझ्या अंगावर पडत होती. मी खूप घाबरलो. माझे श्वास जोरजोरात चालू होते. धडधड वाढली होती. शेवटी सगळी हिंमत गोळा करून मी डोक्यावरची चादर बाजूला केली तर बाहेर कोणीच नव्हतं. खिडकीत एक दिवा तेवढा मिणमिणत होता. आता माझ्याही मनातील भीती हळूहळू कमी झाली. मी पुन्हा एकदा डोक्यावर पांघरून घेऊन पडलो. तेवढ्यात माझ्या कानांवर श्वासांचा भयानक आवाज आला. एवढंच काय, तर ती गरम हवा माझ्या कानांना जाणवत होती. मी घाबरतच बाजूला वळून पाहिलं तर तीच म्हातारी यावेळी माझ्या पांघरुणात होती. मी इतका घाबरलो की यावेळी माझ्या तोंडातून किंकाळीच बाहेर पडली. माझे बाबा धडपडून जागे झाले. आजोबाही दारात आले होते. मी त्यांना घडलेला सगळा प्रकार जशाच्या तसा सांगितला. तेव्हा आजोबा म्हणाले, शेवटच्या क्षणी तुझ्या आजीवर नारळाची अख्खीच्या अख्खी पेंड कोसळली होती. तिच्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती. गावचे वैद्य बोलावून तिच्यावर उपचार सुरू केले, पण तिने त्याच सोफ्यावर तिचा शेवटचा प्राण सोडला. अनुभव तिसरा. माझं लग्न होऊन काही वर्ष उलटली होती. आम्ही तेव्हा एका नवीन घरी शिफ्ट झालो होतो. घर तसं मोठं ऐसपैस होतं. एके दिवशी मी माझ्या बायकोसोबत हॉलमध्येच टीव्ही बघत बसलो होतो. अचानकच मला माझ्या डोळ्यांच्या कडेने माझी मुलगी हॉलमध्ये येताना दिसली. ती तशीच पुढे आमच्या दारात जाऊन उभी राहिली. ती दारात का गेली म्हणून मी तिच्याकडे वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. मी आश्चर्याने डोळे मोठे करून तिथे पाहतच राहिलो. तेव्हा माझ्या बायकोचं लक्ष माझ्याकडे वळलं. तिने मला काय झालं ते विचारलं. मला जो काही भास झाला तो मी तिला बोलून दाखवला, तर ती तर अजूनच घाबरली आणि म्हणाली, तुम्हालाही ती दिसली? काही दिवसांपूर्वी माझी आई आली होती. आम्ही दोघे इथे हॉलमध्येच बसलो होतो. तेव्हा अचानक मला ती मुलगी दारात जाताना दिसली. मला वाटलं ती आपली छकुलीच आहे, म्हणून मी तिला घाबरवायला म्हणून तिच्या जवळ गेले तर ती कुठे गायब झाली. मला तर अजूनही माझ्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वासच बसत नव्हता. असेच काही दिवस उलटले. मी एकदा फेसबुकवर असंच काहीतरी चाळत बसलो होतो. तेव्हा अचानकच माझे डोळे एका पोस्टवर येऊन स्थिरावले. ते पाहून माझे श्वासही थांबले गेले. तिथे असं लिहिलं होतं, आम्ही आधी ज्या घरी राहायचो तिथे आम्हाला भूताटकीचे भयानक अनुभव यायचे. मी त्यावर लगेचच कमेंट करून विचारलं, कशा प्रकारचे अनुभव? काही मिनिटांतच त्यावर रिप्लाय आला, तिथे हॉलमध्ये आधी आम्हाला एक मुलगी फिरताना दिसायची, पण नंतर एकदा ती मला हॉलमध्ये छतावर लटकलेली दिसली. नंतर ती तिच्या गार पडलेल्या हातांनी आम्हाला स्पर्शही करू लागली होती. मी हे सगळं त्या व्यक्तीला यासाठी विचारलं होतं कारण तिने केलेल्या पोस्टमध्ये माझ्याच घरचा पत्ता लिहिला होता. अनुभव चौथा. आम्ही ट्रिपसाठी एका गावच्या ठिकाणी गेलो होतो. आठवडाभर बाहेरच असल्याने तिथे चांगली राहायची सोय बघत होतो. तसं आम्हाला एका ठिकाणी रेंटवर रो हाऊस दिसले. ती घरं स्वतंत्र आणि लांब लांब बांधली होती, पण ऐसपैस आणि टापटीप दिसत होती. घर रेंटवर घेताना आम्हाला त्याबद्दल बरंच काही सांगण्यात आलं. तिथे दैवी शक्तीचा वास आहे.
घराला लागूनच असलेला छोटासा स्विमिंग पूल हा तर हिलिंगसाठी वापरला जातो. म्हणजे तिथल्या पाण्यात अशी शक्ती आहे की आपले कोणतेही आजार त्यातून बरे होऊ शकतात. घरात प्रत्येक खोलींमध्ये एका पॉझिटिव्ह एनर्जीची जाणीव होते. पण तिथे जेव्हा आम्ही प्रत्यक्षात राहायला गेलो तेव्हा मात्र आम्हाला फार भयानक अनुभव आले. तिथे कोणी दैवी शक्ती किंवा पॉझिटिव्ह एनर्जी नव्हती, तर तिथे अतृप्त आत्मा वास करत होता. आम्हाला तिथे पहिल्याच रात्री अंगणात कोणीतरी फिरत असल्याचं दिसलं. घराच्या आत अंधाऱ्या कोपऱ्यांमध्येही कोणीतरी पायात मान घालून बसल्याचं दिसे. काहीच दिवसाचा प्रश्न म्हणून आम्ही त्याकडे जास्तीत जास्त दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. पण दुसऱ्या रात्री माझ्या बायकोने जे काही पाहिलं त्याने तर आम्ही तिथून निघायचाच निर्णय घेतला. माझी बायको रात्री वॉशरूमला जात असताना तिथल्या पॅसेजमध्ये तिला एक मुलगा वर छपराला लटकलेला दिसला. तेव्हा ती एवढी घाबरली की तिच्या तोंडून आवाजच फुटत नव्हता. अचानकच त्या मुलाने तिच्याकडे पाहिलं. टॉर्च सारखे लाल भडक चमकणारे त्याचे ते डोळे तिचे हातपाय गार करून गेले. काही कळायच्या आतच त्याने वरून खाली उडी मारली आणि तो जमिनीत सरळ आत घुसला. त्या क्षणी तो तिच्या डोळ्यासमोरूनच गायब झाला. तिथून निघाल्यावर आम्हाला अजून एक बातमी कळली. हिलिंगसाठी असलेल्या त्या स्विमिंग पूलमध्ये काही मनोरुग्ण मुलांना मुद्दामून अंघोळीसाठी आणलं होतं आणि ते तेव्हा तिथे पाण्यातच डुबून मेले होते. अनुभव 5वा. आम्ही दुसऱ्या माळ्यावर राहत होतो. एके रात्री मी माझ्या बायकोसोबत बेडवर पडून होतो. माझी बायको झोपली होती, पण मला मात्र झोप काही लागत नव्हती. मी बेडवरच उठून बसलो. समोरच बेडची खिडकी होती. वाऱ्याने खिडकीवरचा पडदा हलत होता. मला आज काहीतरी वेगळंच जाणवत होतं. मी बाजूला असलेली बाटली पाणी प्यायला उचलली. मी पाणी पिण्यासाठी ती माझ्या ओठांवर टेकवणार तोच समोर एक मला आकृती उभी दिसली. मी क्षणभर तर थक्कच झालो. मी सुन्न पडलो होतो. मला असं जाणवत होतं की ती आकृती मला तिच्या दिशेने खेचत आहे. मी तिच्याकडे ओढला जात आहे. मी त्या आकृतीला स्पर्श करण्यासाठी माझा हात पुढे केला तर माझा हात तिच्या आरपार शिरला आणि एका क्षणात ती माझ्या समोरून नाहीशी झाली. माझ्या बायकोला जाग आली. तिने पाहिलं की मी घामाघूम झालो होतो. तिने मला काळजीपोटी विचारलं, काय होते तुला? मी तिला त्या आकृतीबद्दल सांगणारच होतो, पण कसं बोलावं हे मला कळत नव्हतं. कारण इथे मलाच खात्री नव्हती की मी नेमकं काय पाहिलं होतं. कदाचित तो माझा भास असावा म्हणून मी पाठी भिंतीला टेकून बसलो. माझी बायकोही माझ्यासोबत भिंतीला टेकून बसली होती. अचानकच एक विचित्र भयानक आवाज आमच्या कानावर पडला. जणू एखादा प्राणी आणि मानवाचा संमिश्र किंचाळण्याचा आवाज आमच्या पाठच्या भिंतीतूनच आला होता. आम्ही दोघेही धडपडत तिथून धावत बाहेर हॉलमध्ये पळत आलो. आश्चर्य म्हणजे त्या भिंतीपलीकडे कोणतीच खोली नव्हती. ती भिंत म्हणजे इमारतीचीच शेवटची भिंत होती. मग तो आवाज? आम्हाला नंतर कळलं की आमच्या इमारतीच्या पाठच्या मोकळ्या भागात आधी एक स्मशान होतं आणि आजही त्या इमारतीत राहणाऱ्या बऱ्याच लोकांना तसे भयानक भास अधूनमधून होतच राहतात. अनुभव 6वा. माझे आजोबा माझ्या लहानपणीच वारले होते. तेव्हा मला त्यांच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. पण माझ्यासोबत अशा काही घटना घडत गेल्या की मला त्या आता सांगतानाही अंगावर काटा येतो. लहानपणी मला खोलीत अगदी नेहमीच एक माणूस वावरताना दिसायचा. शांत स्वभावाचा तो माणूस अगदी माझ्या खोलीत असलेल्या खुर्चीवर बसून राहायचा. त्याची एकटक माझ्याकडे पाहणारी नजर माझ्या अंगात कापरं भरवायची. मी अनेकदा याबद्दल घरच्यांना देखील सांगितलं होतं, पण त्यांना वाटायचं की मी लहान असल्यामुळे मी एखादा काल्पनिक मित्र बनवला आहे आणि मी त्याच्याबद्दलच बोलत आहे. 3ऱ्या-4थ्या वर्षापासून दिसायला लागलेला तो माणूस आता माझ्या वयाच्या 9व्या-10व्या वर्षीही मला दिसत होता. म्हणून मग एके दिवशी माझ्या घरच्यांनी मला त्या माणसाचं वर्णन विचारलं. तेव्हा मी त्यांना ते जसंच्या तसं सांगितलं. ते ऐकून माझ्या घरच्यांना तर धक्काच बसला, कारण ते वर्णन माझ्या आजोबांशी अगदी मिळतं जुळतं होतं. माझे मृत आजोबा गेले कित्येक वर्ष मला माझ्या सोबत दिसत होते आणि हे किती भयानक होतं. माझ्या घरच्यांनी लगेचच ते घर सोडून दिलं. त्यानंतर आश्चर्यकारकरित्या मला होणारे ते भास एकदम बंद झाले.
पण आजही मी जेव्हा जेव्हा जुन्या आठवणींत रमतो तेव्हा तेव्हा माझ्या प्रत्येक छोट्या मोठ्या क्षणात तिथे आजोबा असायचे हे मला स्पष्ट आठवतं. मग ते माझे वाढदिवस असो किंवा कोणता समारंभ, माझ्या प्रत्येक आठवणीत ते माझ्या आजूबाजूला कुठेतरी नक्कीच उभे असायचे. अनुभव 7वा. मी लहान असताना मावशीच्या घरी म्हणजे गावी गेले होते. मावशीचं घर खूप जुनं होतं. तिच्या घरी गेल्या गेल्याच खाली मोठ्यांच्या गप्पा चालू झाल्या. बराच वेळ झाला कोणी माझ्याशी ना बोलत होतं ना खेळत होतं. म्हणून मग मीच तिथून उठून वरच्या खोलीत गेले. वर मी एकटीच खेळत होते. तिथे मनाला किती वेगळी शांतता जाणवत होती. एक प्रसन्नता वाटत होती. माझं लक्ष खिडकीवर असलेल्या नाजूकशा मऊ पडद्याकडे गेलं. मी असंच काहीतरी करायचं म्हणून त्या पडद्यावर माझे गाल हळूवार फिरवू लागले. गालावर होणारा तो नाजूकसा पडद्याचा स्पर्श माझ्या मनाला आनंद देत होता. माझे डोळे मिटून मी त्याचा आनंद घेत होते. पडदा पुढे मागे होत होता तसा मी माझा चेहराही त्या पडद्याजवळ घेऊन जात होते. मी खेळत असतानाच अचानकच माझा तोल गेला आणि मी खिडकीवरच झुकले गेले. मी हवेतच अधांतरी थांबले. माझा ड्रेस कोणीतरी मागून घट्ट पकडून मला मागे खेचलं. माझ्या छातीत आधीच धडधड सुरू होती. त्यातच मी मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. संपूर्ण खोली रिकामी होती. तिथे माझ्याशिवाय अजून कोणीच नव्हतं. मी तशीच घाबरून किंचाळत खाली धावत आले. मी सगळ्यांना सांगू लागले, कोणीतरी मला मागे खेचलं. कोणाला यावर विश्वासच बसेना. माझी मावशी मात्र माझ्यासोबत वरच्या खोलीत आली. मी घडला सगळा प्रकार तिला सांगितला. तिने तो शांतपणे ऐकून समजून घेतला. ती खिडकीत गेली. तिने पाहिलं तर ती खिडकी उघडी होती आणि खाली घराला लागूनच काही अंतरावर विहीर होती. मी चुकून खाली पडले असते तर माझीही तीच अवस्था होणार होती. मावशी मला सांगू लागली, 22 वर्षांपूर्वी माझी नणंद या इथे खिडकीतच बसल्या होत्या. त्यांचं त्या दिवशी लग्न होतं. अचानक काय झालं काय माहीत, त्यांनी खिडकीतून थेट खाली विहिरीत उडी घेतली आणि त्या तिथेच मरण पावल्या. त्यांनी आत्महत्या का केली हे जरी आम्हाला कळलं नसलं तरी आजही या ना त्या कारणाने त्या आम्हाला त्यांचं अस्तित्व दाखवत असतात. विशेष म्हणजे आजही त्या आपल्या घराच्या भल्याचाच विचार करतात. अनुभव 8वा. एकदा मी माझ्या मित्राच्या घरी राहायला गेलो होतो. त्याच्या आईवडिलांना अचानक कामानिमित्त बाहेर जावं लागलं होतं. त्यामुळे घरी तो एकटाच होता. मी तिथे गेल्यावर त्याच्यासोबत कॉम्प्युटरवर गाणी ऐकत होतो. तो तेवढ्यातच वॉशरूममध्ये गेल्याने मी त्या खोलीत आता एकटाच होतो. मी गाणी ऐकत असताना मला इयरफोनमधून एक वेगळीच खरखर ऐकू आली. मी सहज तो इयरफोन कानाबाहेर काढला तर तो आवाज इयरफोनमधून नाही तर त्या खोलीतूनच येत होता. मी घाबरून पाठी पाहिलं तर तिथून कोणीतरी भयानक बाहेर धावत गेलं. ते संपूर्ण काळ्या रंगाचं एखाद्या अस्वलासारखं होतं. मलाही तिथून बाहेर पडायचं होतं पण बाहेर तेच उभं असलं म्हणून मी जागेवरच बसून राहिलो. तेवढ्यात माझा मित्र आला. मी तो आल्या आल्याच त्याला सगळा प्रकार सांगितला. क्षणभर तोही कसल्या तरी विचारात हरवला. त्याच्याही चेहऱ्यावरचे भाव अचानक बदलले गेले होते पण त्याने लगेचच विषय बदलून टाकला. हळूहळू दिवसाची रात्र होऊ लागली. खेळामध्ये मी सुद्धा ती गोष्ट विसरून गेलो. शेवटी रात्री झोपायची वेळ झाली. मी झोपायला वरच्या खोलीत जाणार तोच माझ्या मित्राने माझा हात पकडला. तो नक्कीच काहीतरी लपवत होता. त्याने मला खाली झोपायला सांगितलं. त्याचं काहीतरी घरगुती कारण असेल म्हणून मी देखील काही बोललो नाही. मी त्याच्यासोबत तिथेच खालच्या खोलीतच झोपलो. त्याने त्या खोलीचं दार आतून लावून घेतलं. रात्री उशिरा कसल्या तरी आवाजाने मला अचानक जाग आली. कोणीतरी पायऱ्यांवरून खाली उतरत होतं. यावेळी मी तो आवाज स्पष्ट ऐकत होतो. मी खूप घाबरलो होतो. तो आवाज आता आमच्या दारावर येऊन थांबला. मला आता वेगळंच काहीतरी वाटू लागलं. कदाचित माझ्या मित्राचे आई वडील घरी आले असावेत म्हणून मी दरवाजा उघडणार तोच माझा मित्र ओरडला, दरवाजा का उघडतोयस? मी त्याला सांगितलं, बाहेर कोणीतरी आहे आणि ते दारातच उभं आहे. त्याने घाबरून माझा हात घट्ट पकडला आणि मला खाली बसवलं. म्हणजे ते तुलाही जाणवलं? माझ्या घरच्यांना तर असंच वाटतं की मला भास होतात.
म्हणून कोणासमोर बोलू नकोस असं बजावून ठेवले त्यांनी मला. मी घरी एकटाच काहीतरी करीन म्हणून तुला इथे बोलवायला सांगितलं. मला तर काही कळतच नव्हतं. मग त्याने मला असं काही दाखवलं की मला भीतीने कापरीच भरली. थांब, हे बघ, मी तुला एक गोष्ट दाखवतो, असं म्हणत त्याने पलंगाखालून एक बोर्ड बाहेर काढला. तो ओजा बोर्डसारखा वाटत होता, पण काहीसा वेगळा. तो संपूर्ण काळ्याकुट्ट रंगाचा होता. त्यावर मध्यभागी एक भयानक शैतानी चेहरा काढला होता. इंग्रजीतच त्यावर बरंच काही लिहिलं होतं, ज्याचा मला त्यावेळी अर्थ कळला नाही. माझा मित्र सांगू लागला, जेव्हा त्याने हा बोर्ड घरी आणला तेव्हापासून तो अस्वलासारखा माणूस त्यांच्या घरात, खास करून वरच्या खोलीत त्याला दिसतो. अनुभव 9वा. हा मला आलेला अतिशय छोटा अनुभव आहे. तेव्हा मी शाळेत शिकत होतो. एकदा संध्याकाळी बाहेरून खेळून मी धावत घरात आलो. खोलीत आई पाठमोरी बसली होती. मी तिला पाठवून मिठी मारणार तोच मला जाणवलं की ही बाई माझी आई नाही, तर कोणीतरी वेगळीच आहे. मी लगेच स्वतःला थांबवलं. तिचा पेहराव जुन्या काळातला वाटत होता. ती कानात जुन्या काळातील दागिने घालत होती. तिने नऊवारी साडी नेसली होती. ती वळून माझ्याकडे पाहणार तोच आतून आई बोलली, बाळा आलास का? हातपाय स्वच्छ धुवून घे बघू. आई तर खरंच आत होती. मग ही बाई कोण म्हणून मी परत तिच्याकडे पाहिलं तर ती कुठे गायब झाली होती. ती कोण होती? कुठून आली होती? कशाला आली होती? आणि अचानक अशी गायब कुठे झाली? मला आजही याचं उत्तर मिळालेलं नाही. अनुभव 10वा. मी खूप लहान होते तेव्हाचा हा किस्सा. मी तेव्हा 3-4 वर्षांची होते, म्हणून मला ही घटना आता नीटशी आठवतही नाही. पण जेव्हा मोठी माणसं मला ही गोष्ट सांगतात तेव्हा मी प्रत्येक वेळी घाबरते. तेव्हा घरी मी, माझे आई बाबा आणि माझी आजी असे 4घे जण राहत होतो. आजी तिच्या स्वतंत्र खोलीत झोपत असे. एके दिवशी मला काय झालं काय माहीत, मी रात्री 2च्या सुमारास अचानकच जोरजोरात रडू लागले. माझी आई धावत माझ्या खोलीत आली. तेव्हा मी आईला सांगू लागले की खोलीच्या दारात एक बाई उभी आहे. ती मला तिच्याकडे बोलावत आहे. मी त्याआधी अशी विचित्र कधीच वागले नव्हते, म्हणून आई जरा काळजीतच पडली. हे त्या रात्री 1-2दा नाही तर बऱ्याच वेळा घडलं. मग शेवटी आई माझ्या सोबतच येऊन झोपली. सकाळ झाली तेव्हा रडारड सुरू झाली. मी बाहेर आले तर पाहिलं बाजूच्याच खोलीत असलेल्या माझ्या आजीने काल रात्रीच तिचा प्राण सोडला होता. माझे घरचे सांगतात की तिचा तुझ्यावर खूप जीव होता. अंधारात कदाचित मला ती नीट दिसली नसावी, पण ती आजीचीच आत्मा असावी, जिला मला शेवटचं तिच्या डोळ्यांनी पाहायचं होतं. मला तिच्या मिठीत घ्यायचं होतं. पण ही गोष्ट आजही मला घाबरवून सोडते. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.